कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. KSRTC बसाची तिकिटा दरात फरक, समस्या परिहाराचो आग्रह. कारवार. सार्वजनिकांक प्रवासाचे दर कमी करचे सरकारी KSRTC बसीचे एक डिपोत एक तिकीट दर लादून सार्वजनिकांनी लूट करतात असो आरोप कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष श्री माधव नायक हेमी केला. शक्ती योजनेमार्फत सध्या महिला मोफत प्रवास करतात खरे, पण त्याच बसीत पुरुषाक किंवा पैसे देऊन तिकीट घेऊन प्रवास करतल्याक या परिवहन मंडळाकडच्यान हो तिकिटाचो अधिक भार सोंसचो पडता. एक डिपोत वेगवेगळे तिकीट दर जाल्ल्यान ग्रामीण भागाच्या जनतेचेर अन्याय जाला असो तेमी KSRTC खात्याच्या निदर्शनाक हाडला. अंकोलाच्यान बेलेकिरी वळणाकडे पर्यंत कुमटा आणि अंकोला डेपोच्या बसीत 20 रुपये, बेलेकिरी क्रॉसाच्यान कारवार 43 रुपये तिकीट जाल्यार याच मार्गावयल्यान वयची कारवार डेपोची बस 35 रुपये आणि 58 रुपये घेतात. हितूंत 15 रुपये फरक कित्याक? ही कंडक्टराली चूक काय डिपोचो अंदाजूंत कारभार असो तेमी प्रश्न केला. या मार्गान अंकोलाच्यान कारवारात खूप जण बाजारात येवच करतात. कारवार अंकोला हे मुख्य शहर असून दोन्ही तालुक्याचे व्यापारी गरीब लोकच जास्त या भागाच्यान ते या सरकारी बसात प्रवास करतात. या वेगवेगळ्या तिकीट दराबद्दल प्रवासी आणि कंडक्टराक खूप वेळा तोंडातोंड जाल्ली घटना घडतेर आसात. या विशयाचेर KSRTC परिवहन मंडळाच्या शिरसी विभागीय नियंत्रणाधिकारीक माधव नायक हेमी कळवून कारवारच्या डेपो व्यवस्थापकाक हेची माहिती दिला आणि जाता तितले बेगी हो विषय तडीक लावून ही समस्या सुधारा असो आग्रह केला. तुटून पडिल्ल्या विद्युत तारीच्या स्पर्शान युवकाले मरण. गेल्या 2 दिवसाच्या हरंदारी पडच्या पावसान विद्युत तार तुटून तेजो स्पर्श जाल्ल्यान अंकोला तालुक्याच्या अवडसा दांडेबाग निवासी महांतेश देवेंद्र बानावळीकर वय 25 हो तरुण ब्रेस्ताराक दनपारा मृत जाल्ली घटना घडली. गेल्या 2 दिवसाच्यान पावस वाऱ्यान विद्युत वायर तुटून वाटेर पडिल्ली. महांतेश दुकानांतल्यान घराकडे वयताना त्या वाटेर पडिल्ल्या तारीचो स्पर्श जाल्ल्यान ही दुर्दैवी घटना घडली. विद्युत शॉक लागून पडिल्ल्या या तरुणाक लोकांन अंकोला तालुका आस्पत्रेत दाखल केले. या वेळार डॉक्टरान ताका तपासून मृत घोषित केले. घटनास्थळार हेस्कॉम अधिकारीन परीक्षण केले. थंय जनावरां शॉक लागून मेल्ली पळोवंक मेळ्ळी. मृत महांतेश महाराष्ट्रांतल्या एक कंपनीत काम करतालो. तो सुटेर गांवांत येयलो. या युवकाली अशी दुर्दैवी मरणाची खबर आयकून कुटुंबालय आणि तेमगेल्या हितचिंतकाचेर दुःखाची शोककळा पसरली. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.